आपल्या रक्तातील ऑक्सिजन शरीराच्या प्रत्येक भागात पोहोचतो, त्यामुळे तो आपल्या आरोग्याचा एक महत्त्वाचा सूचक आहे. सादर आहे ॲक्युशर पल्स ऑक्सिमीटर, जे प्रगत सेन्सर टेक्नॉलॉजीने सुसज्ज आहे. हे रक्तातील ऑक्सिजन सॅच्युरेशन अचूकपणे मोजते आणि त्याचे रिअल टाइम निकाल दर्शवते. हे तुमचे पल्स रेट देखील मोजते आणि ते वेव्हफॉर्मच्या स्वरूपात दाखवते, ज्यामुळे हृदयाच्या आरोग्याचे अचूक निरीक्षण करणे सोपे होते. वाचायला सोपे जावे यासाठी इतर महत्त्वाचे तपशील हाय कॉन्ट्रास्ट आणि ऑटो रोटेटिंग ओलेड स्क्रीनवर स्पष्टपणे दिसतात. साधे क्लिप ऑन डिझाईन आणि वन टच ऑपरेशनमुळे हे उपकरण सर्व वयोगटांसाठी आणि वापरासाठी अत्यंत सोयीस्कर आहे. आपल्या आरोग्याच्या बाबतीत अचूक नोंद खूप महत्त्वाची असते. आजच ॲक्युशर पल्स ऑक्सिमीटर निवडा.